जे कॉन्क्रिटीकरण झालं, या समजलं कॉन्क्रिटीकरणासाठी 100 कोटी रुपये उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आपण दिले. ज्या वस्त्यांमध्ये आमच्याकडे रस्ते नव्हते तिथं आजही लोकांना पावसाळ्यामध्ये स्वतःच्या घरी गाडी घेऊन जाता येत नाही, चिखलात पायी जावं लागतं, त्या वस्त्यांमध्ये आम्ही रस्ते केले नाही. पण ज्या ठिकाणी चांगले कॉन्क्रीटचे रस्ते होते, ते चांगले डांबरी रस्ते होते, ते सगळे रस्ते आम्ही फोडले आणि त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केलं. आणि त्या 100 कोटी रुपयामधला 1 पैसा आम्हीच कमवला, कारण सगळे ठेकेदार आमचे होते. आम्ही मारेगाव तालुक्यातल्या सगळ्या लेबर सोसायट्या बंद करून टाकल्या, आम्ही मारेगाव तालुक्यातले सगळे ठेकेदार बंद करून टाकले, कारण मालेगाव तालुक्यात आमच्या मंत्र्याशिवाय कोणीही पैसा कमवायचा नाही असं निर्धारच त्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे फक्त बिहार भदाणे आणि तो देशमुख पवन देशमुख हे दोन धुळ्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे अख्खं मालेगाव धुऊन खात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सगळी कामं चाललेली आहेत. मालेगावचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम आम्ही डायरेक्ट अदानीला दिलं. तुम्हाला सकाळी मी पाईप दाखवला राहू साहेब, प्लास्टिकचा पाईप, म्हणजे वॉश मेशीनच्या ड्रेनेजला आपण लावतो त्या लायकीचा पाईप तुम्ही ड्रेनेजसाठी टाकता. सौंदर्यासारख्या गावामध्ये जर गटार काढायचे असेल ना तरी 6 इंचाचा पाईप पुरणार नाही. अख्ख्या मालेगाव शहराचं ड्रेनेजचं पाणी तुम्ही 6 इंचाच्या पाईप काढतात. 500 कोटी रुपये खर्च करतो राहू साहेब आम्ही तो पाईप टाकण्यासाठी. आणि त्यात भ्रष्टाचार किती मोठा आहे, अदानीच्या माध्यमातून टाकलं जातं. रस्ते केले कॉन्क्रीटचे, कॉन्क्रीट आमच्या कारखान्याचं RMC प्लांट सुद्धा मंत्री मोदींचाच आहे. आणि मग आमच्याच RMC प्लांटचं कॉन्क्रीट विकून आम्ही रस्ते केल्यावर आता आम्ही ते रस्ते फोडतोय, त्याच्यात गटारी करतोय. आणि गटारी करताना त्या गटारीचे चेंबर इतके वर करतोय की परवा मी एका कार्यकर्त्याच्या घरी सोयगावला गेलो, तो कार्यकर्ता म्हटला साहेब हे बघा माझ्या घरासमोर. म्हटलं काय रे, म्हणजे आता पाण्याला उडी मारायला शिकवायचंय. म्हणे उडी मारायला का बरं, म्हणा रस्ता खाली आहे आणि गटार वर आहे, आता पाणी स्वतः. आणि इतकी वाईट स्थिती आहे, म्हणजे कुठल्याही कामाचा तारामीळ नाही. बरं हे सगळंच सगळं पाणी जे गटाराचं पाणी जाणार आहे याला आमच्या घरातल्या टॉयलेटचे आउटलेट सुद्धा जोडणं कंपल्सन महापालिकेने केलेलं आहे. हे पाणी आम्ही मोसम नदीमध्ये टाकणार आहोत आणि हे पाणी सुएज ट्रीटमेंटनी प्रॉपर वेने ट्रीट न करता हे आमच्या गिरणा डॅम मध्ये जाणार आहे. आणि त्याच गिरणा डॅम मधलं पाणी लिफ्ट करून आम्ही मालेगाव शहराला प्यायला आणतो आहोत. म्हणजे आमच्याच गटाराचं पाणी हे आमच्याच लोकांना पाजून आमच्या सभ्येशी खेळणार आहेत, आमच्या हेल्थशी खेळणार आहेत. इतक्या वाईटपणाचं नियोजन हे मालेगाव तालुक्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून जे काही सगळे भ्रष्टाचार, हा 500 कोटीचा ड्रेनेजचा भ्रष्टाचार असेल, आज कचऱ्याचा ठेका मालेगाव महापालिकेचा पहा, 100 कोटी रुपयाला कचऱ्याचा ठेका गेलाय. 25 कोटी रुपये आम्ही वर्षाला खर्च करणार आहोत. 25 कोटी रुपयामध्ये मालेगाव शहराच्या कान्याकोपऱ्यात सुद्धा कचरा दिसता कामा नये, पण आमच्याकडे कधी घंटागाडीच येत नाही. नाशिक शहरात जे लोक राहतात त्यांना माहिती आहे की रोज सकाळी घंटागाडीचा आवाज ऐकायला येतो. मालेगाव तालुक्यामध्ये आजपर्यंत कुणी मालेगाव शहरामध्ये घंटागाडीचा आवाज ऐकलेला नाही, कारण आमच्याकडे घंटागाडीच येत नाही. पण त्या येत नसलेल्या घंटागाड्यांसाठी आम्ही 100 कोटी रुपये खर्च करतो, हा आमचा भ्रष्टाचार आहे. आणि या सगळ्या भ्रष्टाचाराच्या चौकशा मी लावलेल्या आहेत. 9 महिने मला तुरुंगात राहावं लागलं, खोट्या केसमध्ये राहावं लागलं, याचा मला अजिबात दुःख नाही. पण तुम्हाला प्रामाणिकपणाने शब्द देतो, या महाराष्ट्रातलं सरकार बदलू द्या, उद्धव साहेबांना मुख्यमंत्री उद्या, या भ्रष्टाचारासाठी पुढचे 9 महिने या पालकमंत्र्यांना मी तुरुंगात ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे प्रामाणिकपणाने तुम्हाला सांगायचं. आणि ज्यांच्या मनामध्ये शंका असेल की याच्या भ्रष्टाचाराबद्दल मी खोटं बोलतोय, त्यांनी या स्टेजवर आत्ता यावं, ही तुमच्या समोर बॅग ठेवलेली आहे, ही संपूर्ण बॅग भरून त्याच्या भ्रष्टाचाराचे पुरावे मी गोळा करून ठेवलेले आहेत, जे तुमच्या समोर घेऊन आलेलं आहे. आणि प्रत्येकावर अधिकृत सरकारचा सही शिक्का आहे, एक सुद्धा कागद नकली नाहीये. इतक्या मोठ्या प्रमाणात मी काम केलेलं आहे आणि म्हणून खात्रीदायक सांगतो की पुढची 9 वर्ष मी त्याला तुरुंगाच्या बाहेर निघू देणार नाही, हा प्रामाणिकपणे माझा तुम्हाला शब्द आहे. विकासाच्या दृष्टीने काम करायचं असेल तर आपण सगळ्यांनी पाहिलंय की मी तुरुंगात राहून सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय काम करून दाखवलंय. तुम्ही जो विश्वास कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ठेवला तोच विश्वास माझ्यावर पुन्हा विधानसभेमध्ये ठेवून दाखवा. मी मोठी वर्गाला करत नाही, मला जास्त दिवस संधी देऊ नका. 5 वर्ष संधी देऊन पहा, चांगलं काम केलं नाही परत संधी देऊ नका. पण 5 वर्ष जर मला संधी दिली तर मालेगावचं 5 वर्षामध्ये मी तुम्हाला 12 मती करून दाखवेल, हा प्रामाणिकपणा शब्द या निमित्तानं मला तुम्हाला द्यायचा आहे. जोपर्यंत माझी आजी आमदार होती, माझे वडील आमदार होते, एकाही ठेकेदाराकडनं कधी 1 रुपया आम्ही घेतला असेल असं जाहीरपणानं एखाद्या ठेकेदारानं जर व्यासपीठावर सांगितलं तर त्या दिवशी राजकारणातनं संन्यास घेईन, हे जाहीरपणानं मला सांगायचं आहे. चोऱ्यामाऱ्या आम्ही करत नाही, दरोडे आम्ही टाकत नाही. जेवढी प्रॉपर्टी माझे वडील आमदार असताना माझी होती तेवढीच आहे, कदाचित थोडीशी कमी झाली असेल पण वाढलेली नाही. तुमची सुद्धा कमीच झाली आहे, हसू नका, तुमची पण काही वाढली नाही. जोपर्यंत पवार साहेब होते तोपर्यंत तुम्ही होतात. अमित शहा येऊन महाराष्ट्रात विचारतो शरद पवारने क्या किया, अरे शरद पवारने क्या किया,
हा सर्वसामान्य शेतकरी झोपडीत राहत होता, पाचटच्या झाप मध्ये राहत होता, हा पाचटच्या झाप मध्ये स्लॅबच्या बंगल्यामध्ये आला ना, ते शरद पवारांचे उपकार आहेत हे अमित शहाला सांगण्याची वेळ आहे. आज ज्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये सगळं चित्र उभं राहिलेलं आहे, हे सगळं चित्र खूप भयंकर आहे. महाराष्ट्राचं बजेट तुम्ही पाहिलं असेल, या वर्षा एवढं टुकार बजेट महाराष्ट्र शासनाने कधीच दिलं नाही. पूर्वीच्या काळी एकदा झिरो बजेट महाराष्ट्रात लागलं होतं आपण ऐकलंय, पण हे झिरो बजेट पेक्षा मायनस बजेट यावेळी पहिल्यांदा लागलं, हे पहिल्यांदा आपल्याला पाहावं लागतंय. 8 लाख कोटी रुपयाचं कर्ज आज महाराष्ट्रावर करून ठेवलेलं आहे. लाडकी बहीण योजना अडून 47,000 कोटी रुपये तुमचे जाणार आहेत. जुनी पेन्शन अजून आपल्याला द्यायची आहे. आणि ह्या सगळ्या योजना पाहिल्याच्या नंतर असं वाटतंय की हे बजेट अजित पवारला किंवा हे देवेंद्र फडणवीसला कळत नसेल, इतके तर ते किमान नादार नाही आहेत. मग अशा पद्धतीचं बजेट दिलं म्हणजे त्यांना त्यांचा पराभव मान्य आहे, फक्त पुढचं येणारं सरकार हे 5 वर्ष काम करू शकणार नाही अशा पद्धतीचं बजेट देऊन जाण्याचं काम, हे महाराष्ट्राला एक मृत्यूचा सापळा रचून जाण्याचं काम ही सगळी लोक करत आहेत. आणि म्हणून जे तुमचा आमचं वाटोळा करायला निघालेले यांना स्वतःची सत्ता नसेल तर तुम्हाला सुद्धा सुखात जगू द्यायचं नाही अशा पद्धतीनं शेतकऱ्याचा आसूड उगवणारी ही माणसं आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण ह्या बहुजन समाजाचे आहोत, बहुजन माणसं आहोत, आणि बहुजनाच्या विचारचं सरकार ह्या महाराष्ट्रात असलं पाहिजे. शेटजीचं आणि भटजीचं सरकार ह्या महाराष्ट्रात चालणार नाही ही भूमिका प्रामाणिकपणानं समजून घ्या. आणि म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्याला खंबीरपणानं ताठमानेनं उभं करायचं असेल तर आदरणीय उद्धव साहेबांना मुख्यमंत्री केल्याच्या शिवाय आणि महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात आणल्याशिवाय पर्याय नाही. ते डबल इंजिनचं सरकार तुम्हाला सांगतात पण डबल इंजिनने डबल तुम्हाला लुटून देतात. आणि डबल इंजिनचं सरकार हवंच असेल तर फक्त महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका जाऊ द्या, केंद्रात सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार या पत्रीचं चित्र या देशामध्ये उभं राहिलेलं आहे. आणि पुढच्या वर्षीपासून महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडी आणि केंद्रात सुद्धा महाविकास आघाडी, ते डबल इंजिन आणू आणि प्रामाणिकपणानं तुमचा विकास करू, चांगल्या पद्धतीचं काम करू हा शब्द तुम्हाला सगळ्यांना देतो. आपण सगळेजण खूप कमी वेळात आपल्या सगळ्यांपर्यंत निरोप पोहोचला, 2 दिवसापूर्वी कार्यक्रम कन्फर्म झाला आणि 2 दिवसामध्ये तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आलात. आणि तुमच्यापैकी एकाही माणसाला मी 500 रुपये दिलेले नाहीत, एकालाही 300 रुपये दिलेले नाहीत, तुम्ही बिगर रोजाचे आलात याचा मला खूप आनंद आहे. आमच्याकडे पद्धतच झाली आहे साहेब, सभा असली का रोजाने पैशांचं आणतात, सभा असली का रोजाने माणसं आणतात. मी माझ्या आयुष्यात कधी रोजाने माणूस लावला नाही. आणि ज्या दिवशी सभेला भाड्याने माणसं आणायची वेळ येईल त्या दिवशी राजकारण सोडून देईल पण भाड्याने माणूस आणणार नाही, ही प्रामाणिकपणानं माझी तुम्हाला सगळ्यांना शब्द आहे. आज ज्या निकृष्ट दर्जाचा विकास मालेगाव तालुका पाहतोय, सगळ्या देशात ती परिस्थिती आहे. आम्ही राम मंदिर बांधण्यासाठी मोदींना पाठवलं होतं, 2,00,000 करोड रुपये खर्च करून राम मंदिर बांधलं, ते राम मंदिर गळतंय. आमचे 1,00,000 रुपये खर्च करून आम्ही नवीन संसद बांधली, ती संसद गळते. आणि काल या महाराष्ट्राच्या मूर्ख मंत्र्याच्या हातून इथल्या कृषी विज्ञान संकुलाचं उद्घाटन होणार होतं, उद्घाटनाच्या आधी ते कृषी विज्ञान संकुल सुद्धा साहेब गळतंय. यांचा सगळा विकास पाण्यात चाललाय, जनतेचा विकास पाण्यात चाललाय. हा थांबवायचा असेल तर तुम्हाला आणि आम्हाला लढावं लागेल. आणि फक्त आम्ही भाषण करून होणार नाही, तुम्ही जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहात, तुम्ही जे शिवसैनिक आहात, तुम्ही आमची ताकद आहात. आणि तुम्ही घराघरात जाऊ शकता, तुम्ही प्रत्येकाचं मत परिवर्तन करू शकता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याला स्वाभिमान उभं करायचं असेल तर या महाराष्ट्रात महाविकास आघाडीला विजयी करा असं आव्हान या प्रसंगी आपल्याला सगळ्यांना करतो. आज राम मंदिर ट्रस्टचे सगळे लोक जे या ठिकाणी आहेत त्यांचा मी विशेष आभारी आहे की त्यांनी खूप मोठं मन दाखवलं आणि त्यांच्यामुळेच ही मार्केट कमिटी उभी राहू शकली. मला असं वाटतं की या संधान गाव आणि या परिसरातल्या लोकांनी या सगळ्या ज्येष्ठ लोकांचं आयुष्यभर ऋणी राहावं असं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांचं कौतुक करण्याच्या ऐवजी तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज फिरून कार्यक्रम मोडायला निघाला होतात, पण एवढंच लक्षात ठेवा पोलिसांनी तुम्हाला वेळेत आवरलंय. मी पियाला फोन करून सांगितलं होतं की अर्धा तास वाट पाहिजे, तमाशा बंद झाला तर ठीक आहे, नाही तर मी जर तिथं पोहोचलो जर कोणाचे हातपाय तुटले तर मी जबाबदार राहणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी पोलिसांनी घ्यावी. आणि इथून पुढची भूमिका हीच असणार आहे, 20 वर्ष सहन केलंय तुम्ही, 20 वर्ष सहन केलंय मी, आता सहन करायचं नाही, आता सहन करण्याची वेळ आमचा संपलेली आहे, आता ही लढाई शेवटची आहे हा उद्धव साहेबांनी संदेश दिलेला आहे. आणि त्यामुळे जो जो अशा पद्धतीने वागेल ताकदीने उभा राहा, ठेचून काढा. पोलीस स्टेशनला तुमच्या पाठीशी मी उभा आहे, कोर्टात तुमच्या पाठीशी मी उभा आहे, तुरुंगात टाकलं तर तुरुंगात सुद्धा तुमचा डबा पोचवायला मी उभा आहे. काळजी करू नका, तुमचं घर दर चालवायला मी बसलोय. जेवढे दिवस तुरुंगात राहाल तेवढे दिवस तुमच्या घरातल्या सगळ्या लोकांची व्यवस्था सांभाळायला आम्ही शिवसैनिक म्हणून सज्ज राहू. पण हिमतीने लढा, ताकदीने लढा, आणि अशा पद्धतीची बेबंदशाही हुकुमशाही ही सहन करू नका हे आव्हान आपल्याला सगळ्यांना करतो. आपण सगळे जण मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।